मुंबई महापालिकेमध्ये कोविड काळामध्ये खिचडी घोटाळा झाल्याचा आरोप आहे आणि या खिचडी घोटाळा प्रकरणाचे धागेदोरे हे थेट संजय राऊत यांच्या कुटुंबियांपर्यंत असल्याची माहिती मिळते आहे, त्यामुळे संजय राऊतांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. पाहूयात एक रिपोर्ट. संजय राऊतांची डोकेदुखी वाढणार, खिचडी घोटाळ्याचे धागेदोरे संजय राऊतांच्या कुटुंबियांपर्यंत. राऊतांच्या भाऊ मुलीच्या खात्यात पैसे. कोविड काळात मुंबई महानगरपालिकेनं सह्याद्री रिफ्रेशमेंट कंपनीला खिचडीचं कंत्राट दिलं होतं, त्यानंतर यात मोठा घोटाळा झाल्याचा आरोप भाजप आणि शिंदे गटातील नेत्यांनी केला होता. या प्रकरणाची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी तपास सुरू आहे. या प्रकरणात सह्याद्री रिफ्रेशमेंट कंपनीचे राजू साळुंके यांच्या खात्यातून लाखोंचा निधी संजय राऊतांचे निकटवर्तीय सुजित पाटकर यांच्या खात्यात जमा झाल्याचे पुरावे समोर आले. त्यानंतर राऊतांचे भाऊ संदीप राऊत आणि कन्या विदिता राऊत यांच्या खात्यात पैसे जमा झाल्याचं पोलीस तपासात समोर आल्याची माहिती सूत्रांनी दिली. खिचडी घोटाळ्यातील पैसा कसा फिरवण्यात आला ते पाहूया. सुजित पाटकर यांच्या खात्यातून संदीप राऊत यांच्या खात्यावर 7,75,000 रुपये तर विदिता राऊत यांच्या खात्यावर 14,75,000 रुपये जमा झाल्याचं पोलीस तपासात उघड. कोविड काळात खिचडी बनवण्याचं कंत्राट चुकीच्या पद्धतीनं देऊन मोठा भ्रष्टाचार केल्याचं पोलीस तपासात उघड. खिचडी बनवण्याचं कंत्राट मिळवण्यासाठी बोगस कंपनीची कागदपत्र देऊन कंत्राट मिळवल्याचा पोलिसांचा आरोप आहे. खिचडी बनवण्याचं कंत्राट संजय राऊत यांचे निकटवर्तीय बाळा कदम यांच्या सह्याद्री रिफ्रेशमेंट कंपनीला देण्यात आलं होतं. मुळात त्या कंपनीचा पत्ता चुकीचा देण्यात आला असून या कंपनीकडे अन्न आणि औषध प्रशासनाचा परवाना नसतानाही वाटाघाटी करून ते कंत्राट दिल्याचं पोलीस तपासात उघड झाले. इतकंच नाही तर प्रति 300 ग्रॅम खिचडीचे 33 रुपये मंजूर केले असताना प्रत्यक्षात मात्र 100 ग्रॅम खिचडीचं वाटप करण्यात आलं. यातून जवळपास 5,94,00,000 रुपये स्वीकारले, पण प्प्रत्यक्षात खिचडी बनवण्यासाठी 3,20,00,000 दिले. उर्वरित 2,73,00,000 निधीचा गैरवापर केल्याचा आरोप करण्यात आलाय. खिचडी वाटपाची वर्क ऑर्डर मिळवून देण्यास मदत केल्याचं आणि खिचडी कन्सल्टन्सी सर्व्हिसेस पुरवल्या म्हणून MSP असोसिएटच्या सुजित पाटकरांना गैरलाभातून पैसे मिळाल्याची सूत्रांची माहिती आहे. गैरलाभातून मिळालेले 45,00,000 रुपये तसंच सुजित पाटकर यांच्या सांगण्यानुसार विदिता राऊत यांच्या खात्यात 14,75,000 तर संदीप राऊत यांच्या खात्यात 7,75,00,000 रुपये वळते केल्याचेही पुरावे पोलिसांना सापडले. खात्यावरती देखील पैसे गेल्याचं आता समोर येतं. अबाब देखो होता आहे की एक एक बोट दुसऱ्याकडे दाखवत असताना आपली बोट बरबटलीत ही यथावकाशता बाहेर येईल. या आर्थिक घोटाळ्याचा अधिक तपास पोलीस करत आहेत, त्यातून अजून काय बाहेर येतं ते पाहायचंय. पण यातून ठाकरे गटाचे फायरब्रँड नेते संजय राऊत यांची अडचण होण्याची शक्यता आहे. मुंबई महापालिकेच्या कोविड काळातल्या घोटाळ्यांच्या तपासाची तड लावण्याचा निर्धार राज्य सरकारनं जाहीर केलाय, त्यामुळे या घोटाळ्यावरून ठाकरेंना घेरण्याची संधी सरकार सोडणार नाही हे निश्चित. ब्युरो रिपोर्ट, साम TV News.